अख्ख्या दुनियाभरात रमजानच्या स्पेशल डिस्काउंट आणि ऑफर सुरू झाले आहेत. मग त्या दापोलीकर्स कैसे काय मागती राहतील. रत्नागिरी दापोलीतला हा फेमस कोकण मार्ट सुपर मार्केट खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. स्पेशल रमजान आयटम्सवरती स्पेशल डिस्काउंट्स आणि जबरदस्त ऑफर्स. आपल्यासोबत आता खलीलबाई आहेत, जे कोकण मार्टचं ओनर प्रोप्रायटर आहेत. आणि खलीलबाई आपल्याला कोशिश करतील की जास्तीत जास्त जे आपले रमजानचे स्पेशल आयटम्स आहेत त्याच्यावरती काय काय आणि किती किती ऑफर आहे ती तुम्हाला एक्सप्लेन करायची कोशिश करत होते. अस्सलाम वालेकुम खलीलबाई. वालेकुम सलाम रहमतुल्लाहि बरकातहू. खलीलबाई, आपल्या जे हे आहेत व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी जरा आपल्या दापोलीचा जो आपला सुपर मार्ट आहे त्याचा स्पेशली पहिले आपण बाय वन गेट वन घेऊ. तर बाय वन गेट वनच्या खर्चाच्या ऑफर्स आहेत त्या जरा सांगा आपल्याला काय काय ती. पहिले कोकण मार्केट तरफशी माझे जितके पण कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी किंवा आमचे जे आपले भाई आहेत त्यांच्यासाठी रमजान मुबारक ॲडव्हान्सला सैलाना अफियतचा जाऊन इन्शॉल्लाह ताला. आणि आपल्या अल्हम्दुलिल्लाह हर वर्षाप्रमाणे आपण पण ह्या वर्षा माशाल्लाह अजून बेहतर आपण ऑफर आणलेली आहे. आणि जसं मी ऐकतंय की आपली रेग्युलर ऑफर तर असतेच असतं वर्षभरात. जी अल्हम्दुलिल्लाह स्पेशल रमजानसाठी अलग तुम्ही काही ना काही अलग करतो अल्हम्दुलिल्लाह इंशाअल्लाह. तर त्यांच्यासाठी आपल्याशी आता एक सॅमची आपली ऑफर आहे, बाय वन गेट वन आहे. ऑल सॉसेज जे आहेत ती तुम्हाला बाय वन गेट वन तुम्हाला मिळेल. जसं ग्रीन चिली, ग्रीन चिली, सोयाची जी आणि विनेगर आहे. विनेगर बाय वन गेट वन. बाय वन गेट वन जी. सादिक भाई, दुसरी पण आपल्याशी टेम्पटिन जो आहे 200 ग्रामला ही आपल्याशी पण बाय वन गेट वन अवेलेबल आहे. ग्रीन चिली, रेड चिली, डार्क सोया आणि विनेगर पण तुम्हाला बाय वन गेट वन. जी. नेक्स्ट अजून बरेचसे प्रोडक्ट आहेत ते आपल्याला बाय वन गेट वन आहेत ते पण आपण बघूया. दुसरे आपल्याला टेम्पटिनचा टोमॅटो केचप 900 ग्रामला ही पण आपल्याशी बाय वन गेट वन अवेलेबल आहे. टोमॅटो केचप पण बाय वन गेट वन. बाय वन गेट वन आहे. म्हणजे ऑलमोस्ट आपण आता पण ती प्रोडक्ट बघत जे बाय वन गेट वन आहेत आणि ती सगळ्यात खूप जरुरी आहेत. जी जी. म्हणजे आपली जी रमजानची जी इफ्तारीच्या ज्या चीज असतात जी त्यातला सॉस, विनेगर आणि केचप वगैरे ही लाजिमच झाली. सादिक भाई, तुम्हाला मी आता बाय वन गेट वन दाखवला. आता माशा 3च्या वरची तुम्हाला ऑफर दाखवता बेहतरीन. जसं आपल्याशी रॉयल फालुदा स्टँडी पाऊच आणि प्रीमियम क्वालिटी ही बाय 2 गेट 3 फ्री. ऐसा 2 घेतले 3 फ्री. 3 फ्री माशाल्लाह. बेहतरीन ऑफर आहे. रमजानची आपली जरुरीची जी अजून चीज आहे ऐसा. आणि अलग अलग फ्लेवरला अवेलेबल आहेत. माशाल्लाह. जो 8 फ्लेवरला अवेलेबल आहे. 8 फ्लेवरचा फालुदा आहे. बाय 2 गेट 3 आहे. म्हणजे एक नंबर काम आहे. मोठी फॅमिली असेल ते ऑफरला त्यांचं काम होऊन जाते. सादिक भाई, आपल्याशी इतकी ऑफर आहेत. आता मी 4 ऑफर बघले आहो. म्हणजे नॉकआउट आपली ऑफर माशाल्लाह रमजानला आहे की तुमची व्हिडिओ पण तुम्हाला ती जागा मिळणार ठेवायसाठी इतकी आपल्याशी माशाल्लाह ऑफर आहे. आता रमजानचा फास्ट आपला आयटम चालणार आहे हर्निक कॅरॉन पुडिंग. यांची आपली बाय 3 गेट 2 ऑफर आहे. माशाल्लाह गेट 2 ऑफर मोस्टली चालणारा प्रोडक्ट आहे. आणि त्यात आपल्या टोटल 4 फ्लेवर आहेत अल्हम्दुलिल्लाह ह्या वर्षा. हर वर्ष आपल्याशी 1 फ्लेवर असते तर ह्या वर्षी आपण अजून 3 फ्लेवर पण ऍड केलेले आहेत. माशाल्लाह 4 फ्लेवर आहेत बघा. हा सगळ्यात जास्त चालणारा आयटम आहे. म्हणजे एकदा काही लोक इफ्तारी झाल्याच्या बाद आरामशी खातात, काही लोक सैरी झाल्याच्या बाद पण काही लोक अजान व्हायच्या पहिले आपलं थोडासा पुडिंग खाऊन घेतात. हा जास्त चालणारा आयटम आहे. आणि 3 अलग अलग फ्लेवरला अवेलेबल आहे. आणि त्यात पण त्यांची ऑफर आहे की बाय 3 गेट 2 फ्री आहे. फक्त हिलाच फक्त ऑफर आहे, बाकी तुम्हाला ती ऑन ऑफ आहे. ठीक आहे. सादिक भाई, रमजानचा आपला अहम जो चीज आपण इस्तेमाल करतो इफ्तारी करताना हमदर्दची ब्रँडेड रूह अफजा. ओके जी. रूह अफजा ती सुकून देणारी आपल्या गळ्याला ही चीज. इफ्तारी टाइमात जो आपण वाट बघत असतो कवा अजान होईल आणि कवा रोजा खोलता थंड उतरेल जी ही शरबत आहे. हिनावरची ऑफर आहे अल्हम्दुलिल्लाह. 20 रुपये ऑफ ठेवले. 165 रुपये MRP आहे. 145ला अल्हम्दुलिल्लाह आपण ऑफर लागले. 20 रुपये ऑफर लागले. ही 750 ml ची बॉटल आहे. आणि ही सगळ्यात जास्त चालणारी कोकणात सगळ्यात जास्त कोकणात ऑल इंडिया इम्पॉर्टंट झालं. ब्रँडेड आहे. तरी पण तिच्यावरती तुम्हाला काय डिस्काउंट मिळणार आहे. आणि माशाल्लाह ही तुम्हाला मिळणार आहे 145 तिची MRP आहे. स्पेशल रमजानसाठी कोकण मार्टला तुम्ही जर घेता तर तुम्हाला मिळेल 165. आपली ऑफर 5 रुपये लावले. 75 MRP 70 ने आपण सेलिंग आहे. त्याच्या बाद आपल्याला मॅप्रोचा एक कंझ्युमर ऑफर मॅप्रोने काढलेली आहे. कॉम्बो पॅक आहे. ती रोज सिरप आहे, त्यासोबत 1 किलो जाम आहे. 450 MRP आहे. कंपनीची ऑफर 281 आहे. 3च्या बाद पण आपण अल्हम्दुलिल्लाह ऑफर दिली आहे. 280 वरती पण 280 वरती पण. हां, आपले 265 आपला रेट आहे.
265. इथे हा माशाल्लाह, म्हणजे हिनं पण तुमचं जवळजवळ एक 15 21 रुपये आपले ऑफ 21 रुपयाचा ऑफ ऑफ केला म्हणजे कंपनी 280 ला सांगते डिस्काउंट करून. हा त्या बाद पण कोकण मार्टचा अलग डिस्काउंट आहे आणि 265 ला भेटतो. 265 मध्ये आणि हा कॉम्बो येण्यात पण तुम्हाला मॅप्रोची शरबत आहे प्लस जाम आहे. आणि आपल्या मॅप्रोच्या क्रश वगैरे वरती पण हे काय हो क्रश 40 रुपये ऑफ आहे आपली क्रशला 40 रुपये 40 रुपये ऑफ आहे 180 MRP 140 रुपयाला आयटम आहे ते. जी म्हणजे तुमची लिंबू सरबत वगैरे असेल किंवा सगळे ऑल क्रश अवेलेबल आहेत सगळे फ्लेवर झाले सगळे हिनावरती पण तुम्हाला डायरेक्ट 40 रुपये 40 रुपये ऑफ आहे 180 MRP 40 रुपये ऑफ 140 रुपये तुम्हाला बाकी आपल्या रेग्युलर शरबत घ्यायचंच आहेत आणि सगळ्या प्रोडक्ट्स वरती ऑलमोस्ट छोटा मोठा काय डिस्काउंट घ्यायचं आहे. पण ह्या ब्रँडेड प्रोडक्ट वरती जर काय डिस्काउंट मिळत असेल तर तुम्हाला कोकण मार्टला यायची घाई करायलाच पाहिजे. अजून पण आपल्याजवळ बरेचसे आयटम आहेत त्यात तुम्हाला काय डिस्काउंट मिळणार तुम्हाला दाखवता येईल. सादिक भाई हे शहाना खीर आपल्या कोकण रिजनला माशाल्लाह खूप बेहतरीन चांगला आयटम आहे खीरचा खूप नाव आहे माशाल्लाह. प्रीमियम प्रोडक्ट आहे ऍक्च्युली आणि ही आपल्याशी ऑफर आहे बाय 2 गेट 1 180 ग्राम बाय 2 गेट 1 फ्री आपली ऑफर आहे. अच्छा, दोन घेतलं तर एक फ्री आहे. माशाल्लाह माशाल्लाह, म्हणजे ट्रेंडिंग आयटम वरती पण ऑफर ठेवलेली आहे. असं नाही की आपले जे लोकल प्रोडक्ट्स असतात त्यावरती नाही, म्हणजे ट्रेंडिंग आणि जे चालणारे आयटम त्याच्यावरती पण ऑफर आहे माशाल्लाह. तर कोकण मार्टला आम्ही आता कोकण मार्टला आहे आणि जबरदस्त रमजान स्पेशल आयटम वरती जे ग्रॉसरी वगैरे आहेत त्यावरती जबरदस्त ऑफर चालू आहेत. आणि आपण आता फक्त किती आयटम घेतल्यावरती किती आयटम फ्री आहेत हे ऑफर बघल्या आहोत. आता ह्याच्यामुळे तुम्हाला काय डिस्काउंट वगैरे किती तो पण आपण बघूया. सादिक भाई आताची जी इफ्तारी झाली आहे थोडीशी मॉडर्न झाली आहे. मॉडर्न इन द सेन्स मीन्स की पहिल्या जमान्यात कसं आपण वडापाव भजी वगैरे करतो ती जागा आता घेतला नाही. पिझ्झा बर्गर वगैरे ही जागा घेतला नाही, चायनीज वगैरे ही जागा घेतला नाही. तर त्यांच्यासाठी पण माशाल्लाह आपल्यासाठी व्हरायटी मायोनीज वगैरे सगळी अवेलेबल आहे. म्हणजे त्या चीजांसाठी जी लागतं जास्तीत जास्त चीज लागते ती मायोनीज लागते आणि मायोनीज वरती ऑफर आहे आपल्याजवळ. बेहतरीन आपल्याशी ऑफर आहे माशाल्लाह. हा फन फूडला आपल्याशी 37 रुपीजचा ऑफ आहे. 187 रुपये MRP आहे. जी जास्त जाणार आपले माशाल्लाह. आणि जी हेल्मेट्स माझ्यावरती पण आपलं 15 रुपये ऑफ आहे. हालांकि ही अजून ऑफर ब्रँड आहे त्यांच्यावर आपला माशाल्लाह ऑफ आहे. तुमच्या साईडला आणि आमच्या साईडला पण हा चालणार आहे. हिनावरती पण ऑफर आहे. ही चीज जास्तीत जास्त आता इफ्तारला यूज होणार आहे. हिनावरती पण तुम्हाला ऑफर आहे. कॅश डिस्काउंट खूप जबरदस्त कॅश डिस्काउंट आहे कोकण मार्टला दापोलीला. आणि ओव्हरऑल मी मगाशी पण सांगला की ओव्हरऑल जेव्हा तुमची शॉपिंग होईल तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही खूप पैसे वाचवले. बेशक आपलं जे सॅम्स होते पण 82 रुपये ऑफ आहे. आपण आमच्याकडे मोस्टली चालते जास्त सॅम्स वगैरे. आणि आता काय मायनीस प्रत्येक आपल्या हिशोबाने युज करते. पण ह्याच्यावरती पण तुम्हाला डायरेक्ट 82 रुपयाचा कॅशबॅक आहे. तुम्ही सगळे जे ऑफर आहेत तुम्हाला आपण सांगून किती सांगणार आहे. तुम्ही जेव्हा आहे स्टोअरला व्हिजिट कराल तेव्हा तुम्हाला समजेल की अदर जे आयटम्स येतो रमजानचे ग्रोसरी आयटम्स यावरती पण खूप जबरदस्त स्पेशल डिस्काउंट्स आहेत आणि ऑफर्स आहेत. हमखास सादिक भाई तुम्हाला आता खबर आहे की जमाना थोडा आता ऍक्च्युली होतो ना की टाइम कन्झम्पशन ह्यांच्या मंगतीनं आहे फास्ट झालेला आहे. आणि आता आपल्या मार्केटला पॅकेजिंग प्रोडक्ट जे आहेत बेहतरीन से बेहतरीन क्वालिटी अवेलेबल आहे. टाइम वाचवण्यासाठी ते आता पहिले लोक म्हणजे घरात ती बनवायची समोसा वगैरे मध्ये पट्टी बनवायची वगैरे मध्ये मोप तिला टाइम जातं मेहनतचे कार्य. तर माशाल्लाह आपल्याजवळ स्वीटची समोसा पट्टी अवेलेबल आहे. 25 शीट 50 शीट अर्धा किलोला वगैरे बघा स्प्रिंग रोल वगैरे. आणि आपले माशाल्लाह बेहतरीन त्यांची ऑफर पण लागले. ऑफर आहे अल्हम्दुलिल्लाह. हालांकि ह्या पट्टी समोसा पट्टी किंवा स्प्रिंग रोल शीट वरती ऑफर मी काही बघली नाही अजून. हा कोण लावत नाही जास्त करून पण अल्हम्दुलिल्लाह आपण आपल्या कस्टमरला दिलेले आहे माशाल्लाह. जी ही बघा ही खूप जरुरी चीज आहे कारण घरातल्या बायकांना रोजा असतात आपण समजू शकतो सगळंच काम ती करू शकत नाहीत. त्याच्यामुळे ही अशा ज्या टाइम बचाव चीज असतात किंवा बनाई चीज असतात ते लोक जास्त प्रिफर करतात. आणि हिनावरती पण पैसे वाचत असते तर खूप मोठी बात आहे. ह्या समोसा पट्टी इंशाल्लाह ह्या वर्षा उम्मीद करताय की लोकांचा जो बजेट आहे रमजानचा माशाल्लाह बजेटला होईल त्यांचा इंशाल्लाह आपल्या कोकणातर्फे खूप मोठा आहे. आणि कोकण मार्ट हीच तुम्हाला पैसे वाचवायला बेशक की मी आता आपण बघतो ना बऱ्याचशा सीझनवरती डिस्काउंट आहे काय डिस्काउंट आहे बाय वन गेट वन आहे. तर अशा सीझन मुळे तुमच्या बजेटला पण पैसे इंशाल्लाह. आणि ही बघा इकडं मला वाटतं ही आहे काय हे सगळे आपले फ्रोझनचे आयटम आहेत व्हेजला. जी व्हेजला आहे का व्हेजला सगळे. जी हे बघा सगळं ही आहेत फ्रोझन आयटम वगैरे पण तुमच्या तुमचा जसं हे असतील आलू टिक्की वगैरे हे या स्माइलीज वगैरे हे फ्रेंच फ्राईज वगैरे हे ते तुम्हाला डायरेक्ट बनायला मिळणार तुम्हाला फक्त फ्राय करायचे बस दॅट्स इट. ते तो पण तुमचा टाइम त्यातलं मग वाचणार आहे. तर तुम्ही बघल्या हो मी आता आले दापोलीला कोकण मार्टला सुपर मार्केटला. आणि खलील बाईने तुम्हाला दाखवले की बऱ्याचशा चीजांवरती तुम्हाला बाय वन गेट वन आहे बाय 3 गेट 2 आहे. आणि बरेचसे कॅश डिस्काउंटचे पण ऑफर तुम्हाला दाखवले. आता इतक्याच नाही बरेचसे प्रोडक्ट्स आहेत अजून. ओव्हरऑल आपण हा फक्त रमजानचा दाखवले. ओव्हरऑल बाकीच्या चीजांवरती तुम्हाला डिस्काउंट आहेत.
आणि मी काय दाखवून तुम्हाला 7-8 चीजा दाखवीन व्हिडिओतून एका व्हिडिओतून. पण तुम्ही त्यातलं असं तुम्ही जर हाय व्हिजिट केलं तर तुम्हाला बऱ्याचशा चीजा ज्या आहेत ते तुम्हाला डायरेक्टली बघायला मिळतील हाय व्हिजिट केल्यामुळे ऐसा होय. आणि जल्दी से जल्दी या कोकण मार्टला व्हिजिट करा. एक बात म्हणजे काढताय मी सर एक बाय बोला. की कसं असतं की आता आमचा आपला हे 5वा वर्ष आहे कोकण मार्टचा आणि जो एक्सपिरियन्स आम्ही जो घेतले आहोत कसं असतं की लास्ट मोमेंटला लोक रश करतात शॉपिंगसाठी आणि मध्ये आता काय होतं की लोकांना 15 मिनिटाच्या टाइमात हा चार्जेस पहिले शॉपिंग रश करतात त्यांच्यामुळे त्यांना काही बघलं की लोकांना प्रॉपर म्हणजे इतमानाची शॉपिंग करायला मिळत नाही मग ती लोक कंटाळून मग ऍक्च्युली मग बरे पडतात मग न घेऊ किंवा मग असं करून ते गर्दीमुळे ते लोक हे होतात. त्यांच्यासाठी रिक्वेस्ट अशी आहे की माझ्या कोकण मार्टच्या कस्टमरसाठी की तुम्ही बेगूनच शॉपिंगची तयारी करा. सगळी आपली आता माशाल्लाह माल रमजानचा पुरा लागलेला आहे. ऑफर सेट झालेले आहे चालू झालेली आहे आणि सगळा रमजानचा आपला जो जे आयटम आपले आहेत सगळं आपले हातात आपल्याला लागलेले आहेत. ऑफर पण लागलेली आहे आणि त्यांचा तुम्ही फायदा उठवा इंशाल्लाह. सही बात आहे. कारण काय होतं गर्दी झाली ना तर मग माणूस कंटाळतं. दुसरी बात काय होतं मंगनवेच्या नांदात मग कवा स्टॉक आउट ऑफ स्टॉक होतं प्राइसेस वाढतात पण बरोबर. आणि दुसरी बात काय होते तुम्ही जर पहिले आले आहोत थोडे दिवस पहिले आलो बेगून आले आहोत तर सुकूनशी कराल जो काय असेल तो सामान घेऊन जाल टेन्शन नाही गर्दी नाही काही नाही. आणि मग काय होतं आपल्याला समजतं पण आपलं बजेट काय आहे कैसा काय आहे तो त्या हिशोबाने माणूस शॉपिंग पण करतो. तुम्ही त्याचं सांगण्यात खलील भाईने की जल्दी या तुमचं आता पण चालू झालेलं आहे. बरीचशी माणसं हुशार आता आहेत. आता जी आली ती लोक ती हुशार आहेत जी शॉपिंग करतात की त्यांना माहिती आता घेऊन मोकळ झाली तर कारण बाकीची पण कामं आहेत ना साफसफाई आहे ही टेन्शन नाही. आणि इंशाल्लाह सगळ्यांना माझ्या तर्फे मुबारक ॲडव्हान्सला परत एकदा सगळ्यांना मुबारक हो इंशाल्लाह. इबादत गुजार रमजान महिन्यात आपला इंशाल्लाह ताला सगळ्यांना परत मुबारकबाद. मी पण आता आपण हा ब्लॉग आहे एंड करूया. खलील भाईने तुम्हाला सगळे ऑफर्स वगैरे दाखवले नाहीत आणि जसं मी सांगला की तुम्हाला मी आता हे जर जास्त काही सांगू शकत नाही. तुम्ही जवळ आसपासची जितकी गावं आहेत तिथं मी एक अपील करते की कोकण मार्टला बरीचशी ऑफर लागलेली आहे. तुमचं पैसे बरंचसं वाचतं ते म्हणजे पैसे तुमचं इतकं वाचेल की होऊ शकतं की तुमची जर शॉपिंग मोठी असेल तर त्यातून उरलेल्या पैशातून तुमचा ड्रेस वगैरे पण येईल. बेशक आहे ना गॅरंटेड बरेचसे कॅश डिस्काउंट आहे. ज्या चीज तुम्हाला एक चीज एक ह्याच्यात मिळते ती 2 मिळतात म्हणजे तुम्ही ती एक घेऊ शकता की मला हाफ किमतीत मला बाय वन गेट वन असं होऊ शकते ना की मला एकच द्या अर्ध्या किमतीत द्या ऐकून काही लोक करतात इतके पैसे वाचतील की तुमची शॉपिंग पण होईल दुसरी. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा कोकण मार्टला सुपर मार्केटला. हालां की मी पहिलीशी ऐकतं नाव मला खूप दिवसा पहिले आपण लास्ट टाइम बात झाली होती मला यायला मिळला तर आज मोका मिळला यायचा तर खलील भाईचा खूप शुक्रिया. आणि हालांकि खूप बेहतरीन मॅनेज केलं त्यांनी हर चीज आहे बारीकशी बारीक आणि मोठीशी मोठी चीज तुम्ही एकदा आता नाही की वन स्टॉप शॉपिंग आहे. तुम्हाला दुसऱ्या काही जायची जरूरतच नाही पडणार. आणि कच्ची चीज सगळा कटलरी चीज पण सगळे तुमच्या अवेलेबल माशाल्लाह कोल्ड्रिंक आईस्क्रीम सगळा बेकरी प्रोडक्ट्स आहेत डेअरी प्रोडक्ट्स आहेत सगळं मी आता एकदा घुसल्यावर तुम्ही तुमची जी लिस्ट आणल्यावर ती तुम्ही कम्प्लीट करूनच घेऊन जाऊ शकता. आणि स्टाफ पण माशाल्लाह खूप सपोर्टिव्ह आहे आणि खलील भाई पण माशाल्लाह खूप बेहतरीन पर्सन आहे. तुम्ही जल्दी या व्हिजिट करा. आपल्या दापोलीच्या मार्केटलाच आहे हा सुपर मार्केट आणि बऱ्याचशा लोकांना मालूम आहे ते तरी पण मी व्हिडिओच्या यातल्या डिस्क्रिप्शनला ॲड्रेस टाकून देतो आणि नंबर पण देते. तुम्हाला जर काय क्वेरी असेल काय असेल तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. शुक्रिया मोठा.